तर पाठीमागच्या लेक्चर्समध्ये आपण युनिट अँड मेजरमेंट हा पहिला टॉपिक बघितला होता. आज आपण सेकंड टॉपिकला स्टार्ट करणार आहे, ज्याचं नाव आहे स्केलर अँड वेक्टर. तर फिजिकल क्वांटिटीज दोन टाइप्समध्ये डिवाइड असतात. फर्स्ट क्वांटिटी कुठल्या असणार आहे, स्केलर, आणि सेकंड टाइप इज वेक्टर क्वांटिटीज. तर स्केलर क्वांटिटीज कशाला म्हणायचं, तर फिजिकल क्वांटिटीज विच हॅविंग magnitude but does not have direction called as scalar quantity, and physical quantity which having magnitude as well as direction are called as vector quantities. Okay, तर बघा एक्झाम्पल, वर्क डन इज इक्वल टू 10 जूल. सपोज वर्क डन इज 10 जूल. तर हे वर्क आहे त्याची डायरेक्शन नाही माहिती आपल्याला, म्हणजे कुठून, म्हणजे ह्या वर्क डनच्या वेळी आपण डायरेक्शन विचारात घेतली जात नाही किंवा वर्क डनला आपल्याला डायरेक्शन नाहीये. सो अशा क्वांटिटीज आपण कशामध्ये काउंट करणार आहे, स्केलर क्वांटिटी. अशा क्वांटिटीजना आपण स्केलर क्वांटिटीज म्हणणार आहे. सिमिलरली स्पीड आणि डिस्टन्स त्या कशा आहेत, स्केलर क्वांटिटीज आहेत. सपोज मास आहे, मास हॅविंग डज नॉट डायरेक्शन. ठीक आहे, अशा टाईपच्या क्वांटिटीज ज्यांना डायरेक्शन नाही आहे त्या आपण कशामध्ये क्लासिफाय करणार आहे, स्केलर क्वांटिटीज. द क्वांटिटीज विच डज नॉट हॅव डायरेक्शन आर कॉल्ड एज स्केलर क्वांटिटीज. which having magnitude but does not having direction are called as scalar quantities, and vector quantities having direction. For example, force is equal to 5 Newton. पर आपण कसं म्हणतो, 5 Newton upward, 5 Newton downward, means force requires direction or it has direction, therefore force is the vector quantity. Similarly, velocity having direction, acceleration having magnitude as well direction. So these quantities having magnitude as well as direction, such type of quantities are called as vector quantities. याची डेफिनेशन काय आहे, फिजिकल क्वांटिटीज विच हॅविंग मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन आर कॉल्ड ॲज वेक्टर क्वांटिटी. ठीक आहे, हे झालं दोन क्लासिफिकेशन, स्केलर आणि वेक्टर क्वांटिटीज. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वेक्टर क्वांटिटीजना रिप्रेझेंट करायचं आहे, मीन्स रिप्रेझेंटेशन ऑफ वेक्टर. दे आर रिप्रेझेंटेड बाय दी कॅपिटल लेटर्स, आणि त्याच्या डोक्यावरती आपण काय देणार आहे, ॲरो डिनोट करणार आहे. हा ॲरो काय करतो, त्या वेक्टरची डायरेक्शन आपल्याला दाखवतो. इट डिनोट्स डायरेक्शन ऑफ ए वेक्टर. सपोज मी कन्सिडर केला, सो दिस इज वेक्टर ए विच हॅविंग मॅग्निट्यूड 10. तर ठीक आहे, तर आपण त्याला असं म्हणणार आहे. सो हिअर दिस इज द स्टार्टिंग पॉइंट ऑफ द वेक्टर, दिस इज एंड पॉइंट, starting point and this is end point. So suppose I will call here, this is head, this is tail of the vector. So vectors are represented by the capital letters and on which we can draw arrow, and suppose, and in every example, any example, vector can be denoted by the straight line which is terminated as arrow. So this is the representation of the vectors. तर आपण आता टाइप्स ऑफ वेक्टर बघूया. ठीक आहे, तर पहिला टाइप आहे इक्वल वेक्टर्स. दोन वेक्टर आपण कधी ते म्हणणार आहे, दोन वेक्टर्स, टू वेक्टर्स आर सेड टू बी इक्वल, किंवा दोन वेक्टरना आपण इक्वल वेक्टर कधी म्हणणार आहे, ज्यावेळी त्यांचं मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन काय असणार आहे, इक्वल असणार आहे. आता इथे बघा, हे दोन वेक्टर आहेत, त्या दोन्ही वेक्टरची डायरेक्शन सेम आहे या डायरेक्शनला, आणि दोघांचं मॅग्निट्यूड पण काय इक्वल आहे. देन दीज टू वेक्टर्स आर सेड टू बी इक्वल वेक्टर. सिमिलरली दीज टू वेक्टर्स आर ऑल्सो इक्वल वेक्टर. हे सुद्धा वेक्टर कसे आहेत, इक्वल वेक्टर्स आहेत. सेकंड काय आहे, अनइक्वल वेक्टर्स. द वेक्टर्स विच हॅविंग डिफरंट मॅग्निट्यूड अँड डिफरंट डायरेक्शन, दे आर कॉल्ड ॲज अनइक्वल वेक्टर्स. इथे बघा, या दोघांचं मॅग्निट्यूड सेम आहे पण डायरेक्शन कसे अपोजिट आहे किंवा वेगळे आहे, दे आर अनइक्वल वेक्टर्स. इथे पण कसं आहे, या दोन्ही वेक्टर्सचे डायरेक्शन सेम आहे पण मॅग्निट्यूड कसं आहे, कमी आहे. याला पण आपण अनइक्वल वेक्टर म्हणू शकतो. So the vectors having different magnitude and different direction, they are also said to be unequal vectors. Next है parallel vectors. आता दोन वेक्टर जे एकाच along same two vectors are parallel to each other are called as parallel vectors. हा फर्स्ट वेक्टर आणि हा दुसरा वेक्टर एकमेकांना कसे आहेत, पॅरलल आहेत. आता त्यांचा समजा मॅग्निट्यूड जरी कमी असेल किंवा मॅग्निट्यूड जास्त असेल तरी पण ते एकमेकांना पॅरलल आहेत, तर त्यांना आपण काय म्हणणार आहे, दे आर पॅरलल वेक्टर्स. सो मॅग्निट्यूड इम्पॉर्टंट नाही, फक्त इम्पॉर्टंट काय आहे, दे शुड बी पॅरलल टू ईच अदर. द वेक्टर्स विच आर पॅरलल टू ईच अदर आर कॉल्ड ॲज पॅरलल वेक्टर्स. याच्या अपोजिट नेक्स्ट काय आहे, अँटी पॅरलल वेक्टर्स. द टू वेक्टर्स विच हॅविंग
एक्झॅक्टली अपोजिट डिरेक्शन आर कॉल्ड एज अँटी पॅरलल वेक्टर्स. आता कन्सिडर करा हे दोन वेक्टर, ह्या दोघांचं काय आहे, त्यांची डायरेक्शन बघा एक्झॅक्टली कसे अपोजिट आहे. सो दे आर अँटी पॅरलल टू इच अदर. इथं पण यांचं मॅग्निट्यूड सेम नाहीये पण डायरेक्शन एक्झॅक्टली अपोजिट आहे एकमेकांना. देअरफॉर दे टू वेक्टर्स आर सेड टू बी अँटी पॅरलल टू इच अदर. दोघांची जी दिशा आहे ती कशी आहे, एक्झॅक्टली वेगळी आहे, अपोजिट आहे. त्यावेळी त्यांना काय म्हणणार आपण, अँटी पॅरलल वेक्टर्स. नेक्स्ट काय बघा, कोलिनियर वेक्टर्स. कोलिनियर वेक्टर्स म्हणजे काय, ते वेक्टर्स एकाच लाईन वरती असतील तर त्यांना काय म्हणणार आपण, दे आर कोलिनियर. आता इथं पण दोन वेक्टर दाखवले ए आणि बी, तर हे दोन्ही वेक्टर कसे आहेत, एकाच लाईन वरती आहेत. देअरफॉर दीज टू वेक्टर्स आर सेड टू बी कोलिनियर बिकॉज दे आर ऑन सेम लाईन. नेक्स्ट कुठला आहे, कोप्लेनर वेक्टर. कोप्लेनर वेक्टर म्हणजे काय, प्लेन म्हणजे काय, तर सपोज दिस ब्लॅकबोर्ड इज वन प्लेन. द वेक्टर्स विच आर लाईन in this plane are called as coplanar. पण सपोज इथं मी एक ही नोटबुक कन्सिडर केली, ठीक आहे. तर ह्या नोटबुकचा जो प्लेन आहे तो कसा आहे, हा प्लेन आणि हा प्लेन कसा आहे, वेगळा आहे. जर एक वेक्टर ह्या नोटबुक मध्ये असेल आणि एक वेक्टर तो बोर्डवर असेल, then this and these two vectors are non coplanar. Okay, so vectors should be said to be coplanar when that all vectors lies in same plane. Next आहे concurrent vectors. Concurrent vectors means the vectors which are starting from same point are called as concurrent vectors. तर ते सगळे वेक्टर एकाच पॉइंट पासून स्टार्ट होत असतील. इथं बरोबर 1 2 3 4 चार वेक्टर एकाच पॉइंट पासून स्टार्ट झाले, देअरफॉर दे आर कॉल्ड एज concurrent vectors. नेक्स्ट काय, झिरो वेक्टर्स. झिरो वेक्टर म्हणजे काय, असे वेक्टर की ज्यांचं मॅग्निट्यूड किती पाहिजे, 0 पाहिजे. आता जर मॅग्निट्यूड 0 असेल तर त्याची डायरेक्शन आपण कुठलीही दाखवू शकतो. Therefore, zero vector having many directions. Okay. Now next, unit vectors. Unit vectors means the vector which having magnitude is equal to 1. त्यांचं मॅग्निट्यूड किती असणार आहे, 1. त्या वेक्टरना आपण काय म्हणतो, युनिट वेक्टर्स. तर बघा आपण नेहमी वेक्टर डिनोट करताना 3 युनिट वेक्टर बघणार आहे. पहिला आय कॅप, जे कॅप, के कॅप किंवा आय बार, जे बार आणि के बार. तर आय बार काय आहे तुमचा, एक्स ऍक्सिसला युनिट वेक्टर आहे. युनिट वेक्टर म्हणजे त्याचं मॅग्निट्यूड किती असणार आहे, 1. आय बार इज युनिट वेक्टर अलॉंग एक्स ऍक्सिस, जे बार इज युनिट वेक्टर अलॉंग वाय ऍक्सिस आणि के बार इज अ युनिट वेक्टर अलॉंग झेड ऍक्सिस. सो दीज आर द टाइप्स ऑफ द वेक्टर्स.